डॉक्टर नवनीत मानधनी सरांचे एम्बिशियस कॉमर्स क्लासेस 11वी 12वीच्या बॅचेस जोरात सुरू, फक्त 15,000 रुपयात सर्व विषय। एम्बिशियस क्लासेस। मेकअप कलाकार पल्लवी तावरे यांनी नवरात्री विशेष एक आगळी वेगळी संकल्पना राबवण्याचे ठरवले आहे। यामध्ये 9 दिवस 9 स्त्रियांच्या रूपात वेगवेगळ्या पद्धतीने मेकअप करून देवींच्या रूपांचे सादरीकरण केले जाणार आहे। कोरोनाच्या काळात स्त्रियांवर होणारे छुपे अत्याचार, हाथरस सारख्या बलात्काराच्या घटनांच्या बळी ठरणाऱ्या निष्पाप स्त्रिया, सद्यस्थितीला मानसिक आजाराशी लढणारे जीव, कोरोनाच्या भयंकर आजाराने निधन पावलेले जीव, नाजूक काळात आरोग्याची हेळसांड आणि अशा अनेक सामाजिक विषयांना समोर ठेवून समाज जागृती करण्याचा या सौंदर्य रचनेतून हेतू आहे। समाजातील वाईट घटनांकडे दुर्लक्ष करण्यापेक्षा आपापल्या क्षेत्रातून समाजाला योग्य अयोग्य गोष्टींबाबत जागरूक करणे ही प्रत्येक व्यक्तीची जबाबदारी आहे। श्रृंगार साधनेतून समाजाचे प्रतिबिंब दाखवण्याची ही वैचारिक संकल्पना याच विचारातून आली आहे। श्रृंगार म्हणजे केवळ दिखाऊ आकर्षण नव्हे, तर श्रृंगारातून मानवी आयुष्याचे अनेक पैलू दर्शवता येतात। श्रृंगाराच्या माध्यमातून इतर नवरसांचे प्रदर्शन करता येते असे मत पल्लवी तावरे यांनी मांडले। पल्लवी तावरे म्हणतात, आम्ही या संकल्पनेला नवरात्रीच्या निमित्ताने समोर आणत आहोत। यामध्ये दुर्गादेवी, लक्ष्मीदेवी, देवी सरस्वती, कालिका माता, देवी अंबाबाई, कात्यायनी देवी, वज्रेश्वरी, सिद्धिदात्री आणि नारायणी या देवींच्या रूपांना मेकअपच्या माध्यमातून पुनर्निर्मित करणार आहोत। या उपक्रमामध्ये आयोजक आणि मेकअप कलाकार म्हणून पल्लवी तावरे यांनी भूमिका पार पाडली आहे। याशिवाय या संकल्पनेला मूर्त स्वरूप आणण्यासाठी छायाचित्रण, व्हिडिओग्राफी, स्टायलिस्ट आणि इतर तयारीसाठी पल्लवी तावरे, शीतल सूर्यवंशी, जीजा ज्वेलरी, ऋषिकेश तापडिया, किशोर पाटील, सुमेश कुलकर्णी, सुमैया पठाण या 6 लोकांची टीम कार्यरत होती। या संकल्पनेच्या माध्यमातून या कठीण काळात अनेकांचे मनोधैर्य वाढवून नकळतपणे त्यांना सकारात्मक करण्याचा आणि सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न आहे। नमस्कार, मी शीतल सुशील सूर्यवंशी, जीजा ज्वेलरी स्टुडिओची ओनर। ह्यावर्षी नवरात्री निमित्त आम्ही कन्सेप्ट शूट ठरवलं होतं, ज्यामध्ये 9 प्रकारच्या देवींचं लुक आम्ही करण्याचं ठरवलं होतं। हे ऑर्गनाईज केलं होतं पल्लवी तावरे यांनी त्यांच्या मेकअप स्टुडिओमध्ये। यामध्ये आम्ही टीमवर्क केलेलं आहे। टीममध्ये जे फोटोग्राफी ज्यांनी केलेली आहे ते होते कॅमरून लायचे ऋषिकेश आणि किशोर पाटील हे, आणि व्हिडिओग्राफी ज्यांनी केली आहे ते आहे सुमेश कुलकर्णी, आणि सुमैया पठाण यांनी पूर्ण 9 देवींच्या लुकमध्ये ड्रेपिंग केलेली आहे। अतिशय सुंदर अशी ही कन्सेप्ट झालेली आहे। आणि आज त्या सगळ्या शूटची समाप्ती झाली आणि त्यानिमित्त आम्ही सेलिब्रेशनसाठी सगळे इथं जमा झालेलो आहोत। या आहेत पल्लवी तावरे, ज्यांच्या स्टुडिओमध्ये ह्या सगळ्या शूटची संकल्पना आम्ही साकार केली। धन्यवाद।